माजी मंत्री व ज्यांनी या जिल्ह्याचं या अगोदर पालकत्व म्हणून पालकमंत्री म्हणून कार्य केलं असे विधानसभेतले आमचे अतिशय निकटचे सहकारी मित्र आमदार मदन येरावारजी, हिंगणघाट विधानसभेचे कर्णधार आमदार श्री समीर कुन्नावारजी, पुसदचं नेतृत्व करणारे पुसदच्या विधानसभेचे कप्तान आमदार इंद्रनीलजी नाईक, उमरखेड विधानसभेचे आदरणीय सदस्य श्री नामदेवराव ससानेजी, माजी आमदार उत्तमराव इंगळेजी, या मंचावर उपस्थित डॉक्टर सतीश सिद्धरवारजी, डॉक्टर वीरेन पापळकरजी, डॉक्टर संजय अग्रवालजी, त्यांचे सर्व आदरणीय सहकारी व या कार्यक्रमाला उपस्थित माझ्या सर्व प्रिय बंधूंनो, माता भगिनींनो व या संस्थेतील सर्व सेवा देणारे डॉक्टर व इतर कर्मचारी बंधू भगिनींनो, मेडिकेअर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस असा या हॉस्पिटलचा नामविस्तार तथा नामकरण झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. मी माझ्या वतीने व मंचावरील आमच्या सर्व सहकारी विधानसभा सदस्यांच्या वतीने या हॉस्पिटलला अंतःकरणापासून मनापासून हृदयापासून शुभकामना देतो की या मेडिकेअर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचा उपयोग या विभागातील रुग्णांची अतिउत्तम दर्जाची सेवा करण्यासाठी व्हावा अशी सदिच्छाही व्यक्त करतो, शुभकामनाही व्यक्त करतो. जेव्हाही एखादा रुग्ण या मेडिकल सायन्सेस इन्स्टिट्यूटमध्ये येईल, आपलं दुःख घेऊन येईल पण आनंद घेऊन जाईल असाही विश्वास व्यक्त करून ईश्वरचरणी या हॉस्पिटलच्या उत्तम कार्यासाठी आशीर्वाद मागतो. खरं तर सतीशजी असं म्हणतात की एखादी पूजा असेल की एखादं उद्घाटन असेल, पाच आकडा शुभ मानतात. मी इथं आलो बघितलं, इथे पाच आमदार आहेत, पाच आमदार या मंचावर उपस्थित आहे आणि म्हणून कार्यक्रमाला जरी उशीर झाला तरी चिंता करू नका. तुमच्या मनातला संकल्प पूर्ण व्हायला कोणत्याही परिस्थितीत उशीर होणार नाही, मला विश्वास आहे. गेले अनेक वर्ष आमदार म्हणून पुस्तक वाचता वाचता चेहरे वाचतो आणि मला विश्वास आहे की मेडिकेअर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस 150 बेडच्या हॉस्पिटलचा पुढचा प्रवास हा मेडिकल कॉलेजमध्ये निश्चितमध्ये परावर्तित होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. एका गोष्टीचा आनंद आहे की पुसद तसं तालुका स्थान, पण पुसद सारख्या ठिकाणी आपण हे हॉस्पिटल केलं. महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी फिरतो, एखाद्या तालुक्या स्थानाचा जिल्हा झाल्यानंतर त्या तालुक्याचा जिल्हा झाल्यानंतरचा विकास होत असतो, पण पुसद असं एक नशीबवान आहे की पुसद जिल्हा व्हावा ही मागणी आहे, ती जेव्हा पूर्ण होईल तेव्हा होईल, पण जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सोयी सुविधा मात्र पूर्ण होत आहे हे आनंदाने आपण भावना व्यक्त करू शकतो. एका गोष्टीचं अभिनंदन केलं पाहिजे की महात्मा ज्योतिराव फुले योजना या योजनेचा या जिल्ह्यातील सर्वात जास्त फायदा या हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना झाला. म्हणजे आकडा तुम्ही जो सांगितला तो बरोबर ऐकला असेल, 8000 रुग्ण या दवाखान्यातून रुग्णसेवा होऊन आरोग्य सेवेच्या माध्यमातून उत्तम आरोग्य घेऊन महात्मा ज्योतिराव फुले योजनेचा उपयोग या दवाखान्यामध्ये झाला हा सुद्धा सर्वांनी टाळ्या वाजवून या दवाखान्यातील सर्वांचा आपण प्रेरणा देऊन उत्साह वाढवला पाहिजे. खरं तर सतीशजी हा काही माझा रिसर्चचा भाग नाही किंवा याच्यावर कुणी रिसर्च केलं ही मला माहिती नाही, पण एक गोष्ट खरी आहे,
ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्याच्या आयुष्यामध्ये कधीच नो येत नाही। आणि म्हणून तुमच्या हॉस्पिटलमध्ये मी बघितलं की सतीश छिद्रवारजी असेल, संजय अग्रवालजी असेल, सुप्रियाताई असेल, असे तीन एस आहे। म्हणून तुमच्या हॉस्पिटलच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही हाही मी विश्वास व्यक्त करतो। मी सोबतच आहे या ठिकाणी। ही गोष्ट अधोरेखांकित केली पाहिजे की आपल्या देशामध्ये आरोग्य सेवा वाढवण्याच्या दृष्टीने विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदीजी पूर्ण शक्तीने प्रयत्न करत आहेत। आपल्यापैकी अनेकांना या गोष्टीची माहिती कदाचित असेल की 15 ऑगस्ट 1947 नंतर 26 मे पर्यंत 6 एम्स होते, त्यामध्ये या 7 वर्षात 13 पेक्षा जास्त एम्सची वाढ झाली। आयुष मंत्रालय केलं, एकीकडे महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना आहे, दुसरीकडे आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून साधारणतः या देशामध्ये आरोग्यामध्ये आरोग्याची उपाययोजना करताना आर्थिक स्पीड ब्रेकर होतं तेही दूर झालं। 21 जून हा कोणालाही दवाखान्यात जायची वेळ येऊ नये। 175 देशात सप्टेंबर 2014 मध्ये या देशाचं 5000 वर्षापूर्वीचं योगशास्त्र हा प्रस्ताव ठेवला गेला आणि 175 देशांनी सप्टेंबर 2014 संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मान्यता दिली। आणि 365 दिवसापैकी सर्वात मोठा दिवस म्हणजे 21 जून, तर या देशाचं आरोग्यही त्याच धरतीचं उत्तम आणि मोठं व्हावं यासाठी 365 दिवसापैकी 21 जून हा दिवस निवडला, कारण आयुष्य मोठं असावं। हे खरं आहे की या ठिकाणी याचा अनुभव अनेकांनी घेतला की जेव्हा एखाद्याची तब्येत बिघडते तेव्हा डॉक्टरांचं किती महत्त्व असतं। इंद्रनीलजी आपण आमदार लागत, पण हेही खरं आहे की तुम्हाला डॉक्टर व्हावं असं वाटत होतं, पण माझ्या वडिलांना मी डॉक्टर व्हावं असं वाटायचं, कारण आमच्या कुटुंबात सर्वच डॉक्टर आहे। माझ्या कुटुंबात 13 डॉक्टर आहे। माझे वडील 1960 MBBS डॉक्टर, मी डॉक्टर होऊ शकलो नाही, पण मी आज माझ्या कुटुंबातील सर्व डॉक्टरांना नेहमी सांगतो की तुम्ही जेवढी औषधी वाटत नाही त्याच्यापेक्षा जास्त डॉक्टर न होता आरोग्य शिबिरामध्ये मी वाटतो। आरोग्य शिबिरामध्ये जेवढे तुम्ही पेशंट आयुष्यात तपासत नाही तेवढे आरोग्य शिबिरामध्ये मी तपासतो। इंद्रनीलजी, हे सांगण्यासाठी की डॉक्टर झाल्याची चिंता करू नका, आपण जरी डॉक्टर नसलो तरी सेवा करण्यामध्ये आपल्याला जनतेचा अधिकार प्राप्त झाला आहे। या ठिकाणी या मेडिकेअर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसच्या माध्यमातून सोयीसुविधा उपलब्ध केल्या, ज्या सोयीसुविधांच्या बाबतीत आदरणीय डॉक्टर पापळकरजी सांगत होते त्याचाही मग आनंद आहे की टेक्नॉलॉजीचा उपयोग केला गेला पाहिजे, जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे। आणि तुम्हालाही माहीत असेल यासाठी एक विशेष फंड हा केंद्र सरकारने तयार केला आहे, मग व्याजाचा दर माहीत नाही, फक्त अपेक्षा एवढीच आहे की या माध्यमातून आज ज्या सोयीसुविधा पुसदमध्ये आहेत त्यापेक्षा जास्त सोयीसुविधा या दवाखान्याच्या माध्यमातून रुग्णांना मिळण्यासाठी प्रयत्न करावा। आणि हा प्रयत्न जेव्हाही कराल तेव्हा आम्ही तुमच्यासोबत सर्व आमदार पूर्ण शक्तीने उभे राहू हाही विश्वास मी या निमित्ताने देतो। वेळ खूप जागा, पुढचाही कार्यक्रम आहे, तुम्ही ज्या धीराने आमची वाट पाहिली त्याचंही कौतुक करतो, कारण 2-2.25 तास तुम्ही वाट बघत होता आणि येताना मी तुमच्या चेहऱ्याकडे बघत आलो आणि माझ्या लक्षात आलं की पुसदच्या जनतेची सहनशीलता प्रचंड आहे। येताना तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितलं, आनंद बघितला आणि बघा हायसं वाटलं, कारण माझ्यावर एक तणाव होता, दबाव होता की मी उशिरा पोहोचतोय चंद्रपूरहून, यांच्या चेहऱ्यावर आनंद हास्य दिसणार नाही, यांच्या चेहऱ्यावर त्रासिक भाव दिसेल, पण तुमच्या चेहऱ्यावरचं आनंद हास्य मी येताना बघितलं आणि मनातून
ईश्वर चरणी एवढीच प्रार्थना निघाली की हे हास्य हा आनंद 24 तास 365 दिवस तुमच्या चेहऱ्यावर असाच राहावा यासाठी ईश्वरांनी भरभरून तुम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावे. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.